तर दिवाळी अंक हा मराठी माणसाच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. जेव्हा आपण मराठी संस्कृती असा शब्द वापरतो तेव्हा त्याच्यामध्ये काय असतं? मराठी संस्कृती म्हणजे मराठी भाषा नाही, मराठी माणसं नाहीत किंवा भूगोलामध्ये जो प्रदेश आपल्याला दिसतो, महाराष्ट्र, गोवा किंवा कर्नाटकचा काही भाग, हे म्हणजे मराठी नाही. मराठी संस्कृती म्हणजे मराठी गाणं आहे, मराठी नाटक आहे, मराठी पुस्तकं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठीतले दिवाळी अंक आहेत. हे मी म्हणायचं कारण असं आहे की तुम्ही जर सगळ्या भाषांचा अभ्यास केलात तर दिवाळी अंक हे फक्त मराठीमध्येच निघतात. दिवाळी अंक ही संकल्पना फक्त मराठीमध्येच आहे. इतर भाषांमध्ये निघतात पण त्यांना किती प्रतिसाद आहे मला माहीत नाही, परंतु दिवाळी अंकांची परंपरा ही मराठीमध्ये फार मोठी आहे. दिवाळी अंक तुम्ही एक जर हातामध्ये घेतला तर साधारणपणे तुम्हाला 20-25 चांगले दर्जेदार लेखक वाचायला एकाच ठिकाणी मिळतात. ही सुविधा कुठेही दुसरीकडे उपलब्ध नाही. अशा प्रकारे 20-25 चांगले लेखक, 20-25 चांगले कवी, 10-12 चांगले व्यंगचित्रकार, बघा व्यंगचित्रकार सुद्धा मराठीमधले बहुतेक पुढे आले ते दिवाळी अंकांमुळे आलेले आहेत. तेव्हा हे वाचायला मिळणं आणि त्याच्यामध्ये एवढं वैविध्य असणं हे फक्त दिवाळी अंकामध्ये शक्य आहे. मी मराठी प्रेमी असू शकतो, तो मराठी साहित्यिक असू शकतो किंवा मराठी भाषिक असू शकतो. सो अशा मराठी माणसासाठी म्हणजे फराळ म्हटलं, दिवाळीचे कपडे म्हटले आणि फटाके म्हटले आणि त्याच्याबरोबर जर येतो तो म्हणजे दिवाळीचा अंक. तो जर दिवाळीचा अंक झाला नाही तर म्हणजे दिवाळी कुठेतरी अर्धवट असल्यासारखी वाटते. म्हणजे ह्या सगळ्यांबरोबर दिवाळी अंक हा असायलाच हवा. आता प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण काहीतरी करतो त्याच्या पाठीमागे काहीतरी ऑब्जेक्टिव्ह हे असताच, काहीतरी ध्येय आपलं असतंच. आणि मला वाटतं की अशा तऱ्हेच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन करणं किंवा दिवाळी अंक स्वतः पब्लिश करणं हे ह्याच्यामध्ये काही ऑब्जेक्टिव्ह ठरवत असताना मी असं म्हणेन की लेखकांना वाव देणं, वाचकांना सुद्धा वाव देणं. कारण की जेव्हा आम्ही लिहितो कुणीतरी ते वाचणार, म्हणजे लेखकांनाही वाव मिळतो, वाचकांनाही वाव मिळतो. आपण कुठेतरी आपले विचार मांडू शकतो आणि त्याचबरोबर आपल्याला भाषेचं जतन आणि संवर्धनही करता येतं. मला वाटतं त्याचसाठी अशा तऱ्हेचे दिवाळी अंक असायला हवे.